विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या भागामध्ये ॲव्हरेज म्हणजे मीन कसा काढतो हे आपण पाहिलं. मीन काढताना आपण दिलेल्या प्राप्तांकांची बेरीज करतो आणि जेवढे प्राप्तांकांची संख्या आहे त्या संख्येने भागतो म्हणजे आपल्याला मीन मिळतो. परंतु काही उदाहरणं अशी येतात त्यांच्यामध्ये येणारे प्राप्तांक म्हणजे स्कोरची दिलेला डाटा हा अधिक असेल, मग अशा वेळेस बेरीज करणं हे जास्त कठीण जातं. म्हणजे एवढ्या संख्येचं बेरीज करणं हे जास्त वेळ लागतो. तो वेळ वाचवण्यासाठी आपल्याला अरिथमेटिक मीन काढायचा असेल तर तो सारणीच्या स्वरूपात आणि दिलेल्या सूत्राच्या सहाय्याने आपल्याला काढता येतो. त्याचंच एक्झाम्पल आपण या ठिकाणी पाहू. एक्झाम्पल, द मार्क्स ऑब्टेन्ड बाय 37 स्टुडंट्स of standard 8 in a test of 10 marks are given below. एका इयत्ता 8वीच्या वर्गातील एका चाचणी परीक्षेतील 37 विद्यार्थ्यांचे मार्क त्या ठिकाणी गुण दिलेले आहे. फाइंड द मीन ऑफ द डाटा, मग त्या विद्यार्थ्यांचा आपल्याला मार्कांचा मध्य त्या ठिकाणी शोधायचा आहे. आता पहा, 37 विद्यार्थ्यांचा जो डाटा दिलेला आहे पहा, पहिल्या विद्यार्थ्याला 2 मार्क मिळाले, दुसऱ्याला 4, तिसऱ्याला 4, चौथ्याला 8, अशा एकूण 37 विद्यार्थ्यांना मार्क किती मिळाले हे सर्व या ठिकाणी दिलेले आहे. जी सांख्यिकी संख्या आहे त्यांना आपण या ठिकाणी स्कोर म्हणजे दिलेल्या डाट्यातील सामग्रीतील आपण त्याला त्या ठिकाणी प्राप्तांक असं म्हणणार. मग सगळ्यात अगोदर आपल्याला एवढ्या संख्येची बेरीज करणं ही अधिक वेळ लागेल, म्हणून आपल्याला अरिथमेटिक मीन काढण्यासाठी आपण सगळ्यात अगोदर एक सारणी तयार करू. आता सारणी तयार करताना आपल्याला काही नियम त्या ठिकाणी लक्षात ठेवावे लागतील. आता या दिलेल्या सारणीमध्ये जे प्राप्तांक असतील, जे ज्या संख्या दिलेल्या असतील, त्या संख्यांचा आपण त्या ठिकाणी चढत्या क्रमाने त्या संख्या अगोदर लिहून घेऊ. म्हणजे त्याच्यापैकी वारंवार आलेल्या असेल त्या एकदा लिहायच्या. म्हणजे पहा, या ठिकाणी 2 आणि इकडे आपण पाहत गेलो, 2 दिलेला आहे, 3 दिलेला आहे, 4 दिलेला आहे, 5 दिलेला आहे, 6 दिलेला आहे, 7 दिलेला आहे, 8 दिलेला आहे, 9 दिलेला आहे, 10 दिलेला आहे. मग आता आपण सगळ्यात अगोदर त्या सारणी तयार करताना आपण काय केलं, या सारणी तयार करू. सारणीच्या पहिल्या कॉलम मध्ये आपण मार्क्स म्हणजे मार्क्स या ठिकाणी लिहिणार, त्याला XI ने दर्शवलं, त्याला स्कोर म्हणजे आपण प्राप्तांक सुद्धा म्हणू. आता हे जे प्राप्तांक असतील ते काय करायचे, चढत्या क्रमाने लिहायचे. म्हणजे सगळ्यात लहान प्राप्तांक याच्यामध्ये कोणता येतो, 2, आता 2 लिहिला. आणि सगळ्यात मोठा याच्यामध्ये कोणता येतो, 10. 2 आणि 10 दरम्यानतील सर्व संख्या त्या ठिकाणी त्या प्राप्तांकांमध्ये येत आहेत. म्हणजे पहा, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अशा पद्धतीने आपण या ठिकाणी ते लिहून घेतले. आता आपल्यांना टॅली मार्क्स म्हणजे आपण ताड्याचा खुणा म्हणतो. इयत्ता 7वीमध्ये तुम्ही शिकलेला आता ताड्याच्या खुणा कशा केल्या जातात, म्हणजे आपण दिलेल्या ह्या सामग्रीमध्ये ज्या संख्या किती वेळेस आलेल्या आहेत त्याचा खुणा आपण त्या ठिकाणी करू आणि लिहू. म्हणजे ताड्याचा खुणा त्या ठिकाणी करू आणि ताड्याच्या खुणा जेवढ्या येतील त्याच्यावरून आपण त्या संख्या त्या ठिकाणी लिहू. आता ताड्याच्या खुणामध्ये संख्या लिहिताना कशी लिहिली जातील पहा, नंबर ऑफ स्टुडंट म्हणजे 2 मार्क मिळवणारे किती विद्यार्थी आहेत, 3 मार्क मिळवणारे किती विद्यार्थी आहेत, 10 मार्क मिळवणारे किती विद्यार्थी आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी समजेल. म्हणजे ती फ्रिक्वेन्सी असेल, म्हणजे वारंवारिता असेल, ती FI या अक्षराने दर्शवली जाते. मग त्यानंतर आपण या सारणीमध्ये शेवटच्या कॉलममध्ये काय लिहिणार, FI × XI, म्हणजे या ठिकाणी हा XI म्हणजे दिलेल्या प्राप्तांकांचा आणि वारंवारतेचा आपण या ठिकाणी काय करणार आहोत, प्रोडक्ट म्हणजे गुणाकार या ठिकाणी करणार आहोत. मग ताड्याचा गुणा कशा करतात हे तुम्ही पाहिलेलं आहे. समजा दिलेल्या उदाहरणामध्ये समजा 1 आला असेल तर ताड्याच्या मध्ये आपण उभी रेषा करतो, 2 आले असतील तर 2 उभ्या रेषा करतो, 3 आले असतील तर त्या ठिकाणी 3 उभ्या रेषा आपण लिहितो, समजा 5 आले असतील तर 4 उभ्या रेषा करायच्या,
आणि एक आडवी रेघ त्या ठिकाणी काढायची म्हणजे हा पाचचा एक गट त्या ताड्याच्या टॅली मार्कचा तयार होताना दिसून येईल. आणि समजा पाचच्या पुढे एक असतील तर एक दोन तीन चार आणि पाचवी रेष आपण हा आडवी मारली आणि सहा एक असेल तर पुढे सहा त्या ठिकाणी लिहा आपल्याला लिहावा लागेल. आता आपण या ठिकाणी मार्क्स हे चढत्या क्रमाने या ठिकाणी लिहून घेतले दोन तीन चार टू थ्री फोर फाईव्ह सिक्स सेव्हन एट नाईन टेन. आता दिलेल्या या डाटामध्ये टू किती वेळेस आलेला आहे या ठिकाणी वन म्हणजे त्याची टॅली मार्क एकदा दिलेली तो वन त्या वेळेस आलेला आहे. थ्री किती वेळेस आलेला या ठिकाणी तो सुद्धा एकदा म्हणजे वन टाइम आला वन लाईन या ठिकाणी तयार केली. फोर या दिलेल्या सामग्रीमध्ये या ठिकाणी फाईव्ह टाइम्स म्हणजे पाच वेळा आलेला आहे म्हणजे पण टॅली मार्क पा या ठिकाणी चार रेषा या उभ्या गेल्या एक आडवी रेषा म्हणजे फाईव्ह टाइम्स हा चार मार्क होणारे पाच विद्यार्थी येताना आपल्याला दिसून येतात. शेवटच्या कॉलम मध्ये काय करावं लागेल या ठिकाणी दिलेल्या प्राप्तांक आणि दिलेल्या वर्णमध्ये यांचे काय करावं लागेल या ठिकाणी गुणाकार म्हणजे प्रोडक्ट या ठिकाणी आपल्याला करावं लागेल म्हणजे एफ आय इंटू एक्स आय या ठिकाणी एफ आय काय या ठिकाणी टू म्हणजे एफ आय काय या ठिकाणी वन आणि एक्स आय काय झाला टू वन मल्टीप्लाय टू म्हणजे किती झाला तो टू. नंतर या ठिकाणी एफ आय वन आहे आणि एक्स आय या ठिकाणी थ्री वन मल्टीप्लाय थ्री इज इक्वल टू किती झाला थ्री. नंतर या ठिकाणी फाईव्ह मल्टीप्लाय फोर म्हणजे किती झाला तो या ठिकाणी ट्वेंटी. या नंबर ऑफ स्टुडंट म्हणजे किती विद्यार्थी मार्क मिळते आपण काढले एफ आय काढलेला आहे तर एफ आय चे आपण टोटल म्हणजे काय करायची बेरीज या ठिकाणी लिहायची. तर ती बेरीज काय दाखवलेली या ठिकाणी यन अक्षराने दर्शवलेली आहे कॅपिटल यन म्हणजे पा यांची बेरीज केली आपण वन प्लस फाईव्ह प्लस टू प्लस फाईव्ह प्लस सिक्स प्लस फाईव्ह प्लस एट प्लस फोर इज इक्वल टू किती या ठिकाणी 37 म्हणजे दिलेल्या एकूण फ्रिक्वेन्सी किती येते या ठिकाणी 37 म्हणजे आपल्याला 37 विद्यार्थी दिलेले आहेत म्हणजे 37 विद्यार्थ्यांचा फ्रिक्वेन्सी आपल्याला बरोबर येताना दिसून येते. नंतर काय करायचं या ठिकाणी एफ आय इंटू एक्स आय यांची आपण प्रत्येक जे अंक आपल्याला मिळेल त्याचा गुणाकाराचा जो संख्या मिळाला त्यांची आपण काय करू या ठिकाणी बेरीज करू म्हणजे पा या ठिकाणी टू प्लस थ्री प्लस ट्वेंटी प्लस टेन प्लस थर्टी प्लस फोर्टी टू प्लस फोर्टी प्लस सेव्हन्टी टू प्लस फोर्टी इज इक्वल टू 259 म्हणजे यांची एकूण बेरीज किती येते 259 एवढी येते. आता कशी दर्शवली या ठिकाणी पा या ठिकाणी या प्रकारचा एक साईन तयार केलेला आहे त्याला सिग्मा म्हणजे त्याचं वाचन आपण नोटिफिकेशन करतो सम या अर्थाने सुद्धा केलं जातं सम ऑफ एफ आय इंटू एक्स आय सम म्हणजे काय बेरीज आणि एफ आय इंटू एक्स आय हा जास्त असलेला आणि किती झाला 259 म्हणजे आपल्याला हे आपण सारणी या ठिकाणी पूर्ण केली. आपल्याला अरिथमेटिक मीन काढायचा असेल तर त्याच्यासाठी एक सूत्र दिलेलं आहे पा मीन इक्वल टू म्हणजे मीन म्हणजे काय मध्य बरोबर हा या ठिकाणी समेशन किंवा सम एफ आय इंटू एक्स आय अपॉन यन आता या एक्स आय ला काय म्हणतो आपण स्कोर म्हणजे दिलेले हे प्राप्तांक म्हणजे दिलेल्या डाटातील संख्या प्राप्तांक एफ आय म्हणजे काय फ्रिक्वेन्सी त्याची वारंवारिता आली. नंतर सम समजा या ठिकाणी आपण काय म्हणणार सिग्मा सिग्मा म्हणजे इंडिकेट दॅट द सम म्हणजे ते बेरजेचं चिन्ह म्हणून त्या ठिकाणी दर्शवलं जातं आणि हा जो मीन आहे मीन हा कॅपिटल एक्स आणि त्याच्यावरती हा ठिकाणी आडवी रेख मारलेली आहे त्याला एक्स बार म्हणून त्या ठिकाणी ओळखला मीन सुद्धा म्हणतात म्हणजे का आता या ठिकाणी आपण काय करू फक्त दिलेल्या सूत्रामध्ये आपण या सारणीवरून फक्त किमती त्या ठिकाणी आपल्याला पुटअप करायचे आहे म्हणजे पा समेशन एफ आय इंटू एक्स आय किती आलेला या ठिकाणी 259 आपण या ठिकाणी 259 घेतला आणि इकडे यन यन म्हणजे काय टोटल फ्रिक्वेन्सी म्हणजे एकूण किती फ्रिक्वेन्सी आहे यन इक्वल टू 37 म्हणजे आपण या ठिकाणी 37 लिहिला आपण आणि आपण 37 ने 259 ला भाग दिला तर उत्तर किती येते या ठिकाणी 7 म्हणजे या दिलेल्या प्रश्नामध्ये दिलेल्या या डाटामध्ये सामग्रीमध्ये मध्य आपल्याला त्या गुणांचा मध्य किती येताना 7 एवढा येताना दिसून येईल.